ठीक आहे बघा, आवाज वगैरे क्लिअर आहे का? आवाज क्लिअर येतोय तुम्हाला? हो सर. ओके, ठीक आहे बघा. इन द लास्ट we said modulation and demodulation, and in that modulation demodulation already we seen that what is the modulation, need of modulation, then types of modulation, right? And the modulation types of the modulation are amplitude modulation, phase modulation, and frequency modulation. These are the three types. Out of these three, already we studied the two modulation or the two types of modulation, that is a amplitude modulation and frequency modulation. We are not concerned about the phase modulation. Okay, then next is then after that we see what is the demodulation also. Modulation and demodulation, how to detect or how to receive the modulated signals. How to receive that modulated signals, that already we seen all things. I think for that we use the linear diode detector for amplitude modulated signal. These things already we covered. Okay, then after that, puढचा part बघा मग. Then next to it, the communication electronics, that is a part of the communication. The modulation demodulation is also the part of the communication electronics, and the first स्क्रीन शेअर होत नाही. नाही केली अजून, मी करतोय आता. स्क्रीन शेअर केलेलीच नाही अजून. मी मागच्याच टॉपिकवर बोलत होतो, त्यामुळे काही स्क्रीन शेअरचं अजून काम नव्हतंच. ठीक आहे, आले का बघा आता? Okay. Then in the communication system or in the communication electronics, we see what is the communication, introduction to the communication, then basic communication. And this topic is a very important topic, कारण याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की how the communication is done. Then for the communication we require medium, and that medium may be the wire medium or wireless medium. ठीक आहे, बघूयात एक एक पॉइंट टू पॉइंट ज्यावेळेस पुढे जातो आपण त्यावेळेस. Then in the for your syllabus introduction is that block diagram of basic communication system, then essential elements of AM transmitter. आता इथे काय झालं, AM essential elements of AM डॉट झालाय आणि ट्रान्समीटर पार पुढे दिलाय. दॅट इज नॉट दॅट सेपरेट, ते काही सेपरेट नाही आहेत, तो एकच पॉइंट आहे, essential elements of AM transmitter, then AM receiver. आणि AM receiver मध्ये tuned radio frequency receiver, then super heterodyne receiver, then characteristics of radio receiver, sensitivity, selectivity and fidelity. एवढे पॉइंट्स तुमच्या याच्यामध्ये आहेत, and their measurements. हा टॉपिक अगदी शॉर्ट केलेला आहे, स्मॉल केलेला आहे, त्यामुळे याच्यावरती जास्त वेळ जाणार नाही. मात्र हा टॉपिक असा आहे की या टॉपिक वरती तुम्ही 3 ते 4 लेक्चर मध्ये संपू शकतो, किंवा 20 ते 25 लेक्चर सुद्धा जाऊ शकतात त्याच्यावरती, कारण एवढा वॉस्ट आहे, एवढा ब्रॉड कन्सेप्ट आहे याच्यामध्ये. एक एक पॉइंट जो आहे, एक एक टॉपिक घेतल्यासारखं घ्यायला लागते, किंवा मग तुमच्या याच्या सिलेबस पुरता मर्यादित म्हणलं तर अगदी तो 3 ते 4 लेक्चर मध्ये होऊन जाते. बघूयात आपण आपल्या सिलेबस पहिलं हे करूयात, सिलेबस पॉइंट ऑफ व्ह्यू घेऊन. जर वेळ असेल तर एखाद्या वेळेस एखादा पॉइंट मी एक्स्ट्रा सांगत राहीन, पण जास्त एक्स्ट्रा सांगणं शक्य नाही आता, वेळ फार कमी आहे. ठीक आहे, द नेक्स्ट in the communication system, in the communication electronics, the first point is introduction.
सो व्हॉट इज द कम्युनिकेशन? कम्युनिकेशन म्हणजे दळणवळण. किंवा बघा, दोन माणसं एकमेकांच्या समोर उभारलेत आणि एकमेकांना बोलतात. ठीक आहे, दोघं एकमेकांच्या समोर आहेत आणि एकमेकांना बोलत आहेत. बरोबर आहे, दॅट इज अ कम्युनिकेशन. आता काय काय आवश्यक आहे ह्या कम्युनिकेशनसाठी? कम्युनिकेशन होण्यासाठी एकमेकांचे विचार एकमेकांना कळण्यासाठी काय आवश्यक आहे? भाषा. एक भाषा, लँग्वेज. मी ज्या भाषेत बोलतोय ती भाषा पुढच्याला कळली पाहिजे. नाहीतर मी तमिळमध्ये बोलत असेल आणि समजा मी समोर आहे, माझ्या समोर उभारणारा तमिळमध्ये बोलतोय, मला काय कळणार आहे त्याच्यातलं? काही कळणार नाही, मी नुसतं त्याच्या तोंडाकडे बघत राहीन. वाय? लँग्वेज इज मोस्ट इम्पॉर्टंट. ओके, ठीक आहे. ठीक आहे, मग आता इथून निघणारे जे साऊंड वेव्हज आहेत, जो कोणी सोर्स असेल, समोर बोलणारा जो असेल, त्याच्यापासून निघणारे जे साऊंड वेव्हज आहेत, दॅट साऊंड वेव्हज आर ट्रॅव्हल थ्रू द मीडियम. बरोबर आहे, एअर मीडियम असेल तिथं, दे आर ट्रॅव्हल थ्रू द मीडियम अँड रीच टू द रिसिव्हर. बघा, आता सोर्स कोण आहे? बोलणारा. आणि रिसिव्हर कोण आहे? ऐकणारा. येते लक्षात? एक सोर्स आणि एक रिसिव्हर असेल. अच्छा, मग आता हा जो सोर्स आहे, सोर्स काय काम करतोय? सोर्स कंटिन्युअसली सिग्नल इमिट करतोय. म्हणजे सोर्स काय करायला, जो कोणी सोर्स म्हणजे जो कोणी बोलणार आहे, आय सेड दॅट इज अ सोर्स. म्हणजे तो काय बोलणारा काय करतोय? कंटिन्यू बोलत आहे. मग बोललेलं जे आहे ते पुढच्याला ज्यावेळेस ऐकायला चाललंय, याचा अर्थ काय? दॅट साऊंड वेव्हज आर ट्रॅव्हल थ्रू द मीडियम, दॅट साऊंड वेव्हज आर ट्रॅव्हल थ्रू द मीडियम अँड रीच टू द रिसिव्हर. बरोबर आहे का? बघा, त्या रिसिव्हर पर्यंत त्या साऊंड वेव्हज पोहोचायला लागल्यात. बरोबर आहे, ही डायरेक्ट कम्युनिकेशन म्हणतो मी. समोरासमोर अगदी समोर उभारलेले असतील तर. समजा जर मीडियम नसेल तर काय होईल? जसं मी लँग्वेज बद्दल बोललो, समजा मला जर लँग्वेजेस कळत नाही, काहीच उपयोग नाही. काय बोलायलंय, फक्त माझ्या कानावर आवाज येईल, काही कळणार नाही काय बोलायलंय ते. बरोबर आहे. मग त्याच पद्धतीने समजा जर मीडियम नसेल दोघांच्या मध्ये, मीडियम नसेल तर काय होईल? आवाज एकमेकांचा पोचेल का? एकमेकांना ऐकायला येईल का? अजिबात ऐकायला येणार नाही. का? बिकॉज फॉर द transmission or the traveling of the sound waves, medium is required. बरोबर आहे, the medium is required and that medium is the most important thing. So for communication, one medium, and another second thing is what? Language. Medium and language are most important things for the communication. ओके, आता एक 4-5 एक्झाम्पल मी सांगतो कम्युनिकेशनचे. बघा, पहिलं मी कम्युनिकेशन सांगितलंय फ्रंट, फेस टू फेस कम्युनिकेशन, किंवा समोरासमोर उभलेले दोघ जण आहेत, दॅट कम्युनिकेशन. ठीक आहे. ओके, बिफोर दॅट, व्हॉट इज अ कम्युनिकेशन? पुढच्या नंतर बघूयात, बट व्हॉट इज अ कम्युनिकेशन? कम्युनिकेशन म्हणजे काय? विचारांची देवाणघेवाण, दॅट इज कॉल्ड द कम्युनिकेशन. किंवा दळणवळण, सरळ सरळ दळणवळण किंवा देवाणघेवाण. मग हे तुमची विचारांची असेल, आणखी कुठली असेल, दॅट इज अ कम्युनिकेशन. मोड ऑफ कम्युनिकेशन. What is a communication? Communication is nothing but the sharing of ideas and knowledge, called communication. Vocal communications. Sharing of ideas and knowledge, called communication. आता समजा आपण व्हॉट्सअपवरनं मेसेज टाकतो एकमेकांना, हे कम्युनिकेशन आहे का नाही? हो आहे सर. ओके, मग कसलं कम्युनिकेशन म्हणाले? रायटिंग. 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 ओके, आणखी? ओके, ठीक आहे. बघा, वर्बल, नॉन वर्बल असं काय आठवतंय का? किंवा वोकल, नॉन वोकल. मग हे कुठलं आहे? व्हॉट्सअपवरनं मेसेज पाठवणे, हे कुठलं कम्युनिकेशन आहे?
नॉन व्हर्बल. नॉन वर्बल. येस, नॉन व्हर्बल. आणि आपण मोबाईलवरनच बोलतो किंवा समोरासमोर बोलतोय. That is a verbal or vocal communication. बरोबर आहे. These are the basic two parts of the communication. एक तुमचं असेल डाटा कम्युनिकेशन, ओनली डाटा, म्हणजे कुठला असेल दॅट इज अ नॉन व्हर्बल और नॉन वोकल कम्युनिकेशन. अँड दॅट नॉन वोकल कम्युनिकेशन इज कॅन बी यूज बाय युझिंग द इन्स्ट्रुमेंट ओनली. किंवा आणखी दुसरं बघा आता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये, ठीक आहे, दोन मित्र आहेत, व्हेरी सिंपल, अगदी बेस्ट एक्झाम्पल बघा. दोन मित्र आहेत, एक वर्गात बसला, एक वर्गाच्या बाहेर आहे. समोर क्लास चालू आहे माझ्यासारख्याच एखाद्या. त्या बाहेरच्याला मध्ये बसणाऱ्याला बोलवायचंय, काय करेल रे तो? त्याने लक्ष देते बाहेर, निश्चित मध्ये बसणाऱ्या बाहेर लक्ष देतोय. SMS करेल. SMS नाही बघू शकणार त्यावेळेस. मोबाईल, मी काय करतोय, मोबाईल मोबाईल बंद आहे आपल्या क्लासमध्ये. मात्र तो खिडकीतून कुठून तर बघत असेल, त्याला सहज त्याला इशारा करेल, बरोबर आहे, काहीतरी बहाणा कर आणि बाहेर ये. हे कसलं कम्युनिकेशन आहे? हे कम्युनिकेशन आहे का नाही? आहे. येस, दिस इज ऑल्सो कम्युनिकेशन. मग आता हे कसलं कम्युनिकेशन? वर्बल म्हणाल की नॉन वर्बल, दोनच याच्यामध्ये करायचंय, वोकल किंवा नॉन वोकल कम्युनिकेशन. वर्बल. येस, इट इज वर्बल. वर्बल. नक्की? हो. ओके. वर्बल कम्युनिकेशनची काय डेफिनेशन सांगता येईल? किंवा वोकल कम्युनिकेशन काय सांगता येईल? व्हॉट इज वोकल कम्युनिकेशन? वोकल म्हणजे ज्याच्यामध्ये वोकल कॉर्ड वापरले जाते तुमचा, म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा आवाज वापरले जाते, दॅट कम्युनिकेशन इज कॉल्ड वोकल कम्युनिकेशन. व्हेरी सिंपल डेफिनेशन. द कम्युनिकेशन इन विच वी यूज द वोकल साऊंड. हा, मग आता जे इशारा करतो आपण किंवा खुनवा खुनवी करतो, ते कम्युनिकेशन तुमच्या वर्बल मध्ये येतील का? नाही. दे आर द नॉन वर्बल कम्युनिकेशन्स. दे आर द नॉन वर्बल कम्युनिकेशन्स. बिकॉज काय केलं तिथं? आवाजाचा उपयोग करतो का? अजिबात नाही. मात्र तिथे काय करतो मी? एक वेगळ्या प्रकारचे इशारा आहे, खून आहे, राईट? ओके. फेस टू फेस कम्युनिकेशन जर असेल, समजा मी समोर उभा आहे आणि एखाद्याला मी रागवतोय पण आवाज तोंडातून काढत नाही, रागवलेला तर भास समोरच्याला होतोय. कसा होतोय? अगदी माझा चेहरा, माझे डोळे जर ते बघत असेल तर त्या डोळ्यावरनं आणि चेहऱ्यावरनं त्याला जे येत आहेत, म्हणजे हावभावातून असणारं कम्युनिकेशन आहे, बरोबर आहे? माझे हावभाव आहे, दॅट इज अ नॉन वोकल कम्युनिकेशन. म्हणजे नंबर ऑफ कम्युनिकेशन तुम्हाला सांगता येतील, बरोबर आहेत का रे? हावभावातनं एखाद्याला आपण रागावतो, एवढंच नाही, हात उगारतो मी, ते वर्बल आहे का? नाही, नॉन वर्बल आहे. पण इम्पॅक्ट करतोय, निश्चित इम्पॅक्ट होतोय. म्हणजे लक्षात आलंय व्हॉट इज द कम्युनिकेशन. कम्युनिकेशनसाठी मीडियम आवश्यक आहे, डेफिनेटली मीडियम आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा वोकल कम्युनिकेशनसाठी तुम्हाला लँग्वेज आवश्यक आहे. मला सांगा, एखादा तामिळचा माणूस असेल, तेलुगूवाला, आणि तो माझ्या समोर जर उभा आहे, हाताने इशारे करत असेल तर मला लक्षात येते की त्याला काय पाहिजे, पण तोंडाने सांगत असेल तर मला नाही लक्षात येणार. म्हणजे लँग्वेज तर कमी पडते, मात्र त्याचे जे फेसियल कम्युनिकेशन्स आहेत, फेसियल कम्युनिकेशन किंवा नॉन वर्बल कम्युनिकेशन्स आहेत, दॅट कम्युनिकेशन्स आर हेल्पफुल टू गेट द what he has saying, right? ओके. आता याच्यानंतर पुढचा बघा, दिस आर द कम्युनिकेशन्स, नंबर ऑफ कम्युनिकेशन्स. ओके. आता बघा पुढचा एक सिंपल एक्झाम्पल, आता थोडं पुढे जाऊया. लेट सपोज टू बी आपल्याकडं मोबाईल आहे आणि टेलिफोन आहे, दोन्हीवर नाही कम्युनिकेशन होतंय, मोबाईलवर नाही होतंय आणि टेलिफोनवर नाही कम्युनिकेशन होतंय, दोन्हीकडे बोलता येतंय. काय फरक आहे दोन्हीमध्ये?
कम्युनिकेशन दोन्ही मध्ये होत आहे, बरोबर आहे. दोन्ही मध्ये आवाजच पाठवतात आपण इकडे तिकडे, राईट. मग आता काय फरक आहे, नेमकं काय होतंय काय त्याच्यामध्ये, किंवा काय फरक आहे दोन्हीमध्ये, मोबाईल कम्युनिकेशन आणि टेलिफोनिक कम्युनिकेशन याच्यामध्ये काय फरक आहे, काय सांगता येईल त्याच्याबद्दल? सगळ्यात महत्वाचा फरक बघा, टेलिफोनला काय लागतं तुम्हाला, मोबाईल मी माझ्या खिशात ठेवून असा कुठेही शेतात जाऊन बोलू शकतोय, टेलिफोन बोलू शकतो का तसा? टेलिफोनला मी घेऊन जाऊ शकतो असं बाहेर कोणीकडे? नाही. नाही का? वाय? वायरलेस सर. येस, वायर लागते त्याला, दॅट इज द वायर्ड कम्युनिकेशन. टेलिफोनिक कम्युनिकेशन इज द वायर्ड कम्युनिकेशन and mobile communication is the wireless communication. So these are the two types of communication, wired communication and wireless communication. आता हे क्लासिफिकेशन ऑफ कम्युनिकेशन वेगवेगळ्या ह्याच्यावरती आहे. मी जसं वोकल नॉन वोकल म्हणलं, वोकल नॉन वोकल डिपेंडिंग ऑन द साऊंड, राईट, डिपेंडिंग ऑन द टेक्निक ऑफ द कम्युनिकेशन. टेक्निक ऑफ द कम्युनिकेशन, टेक्निक कसली आहे माझ्याकडे, एक आहे वायर कम्युनिकेशनची टेक्निक आणि दुसरी आहे वायरलेस कम्युनिकेशन टेक्निक. सो दॅट आर द टू टाइप्स. ठीक आहे, मग बघा आता, इफ आय हॅव सीन, पुन्हा पुढचा पार्ट, हा टॉपिक मी काय म्हणलं, एवढा इंटरेस्टिंग टॉपिक आहे की जेवढं काही तुम्ही बाहेर बघताय ते सगळं सगळं इथे येते. ठीक आहे, मला वाटतं बऱ्याच लोकांनी वॉकी टॉकी बघितलेली आहे, बघितलंय, किंवा जुन्या पिक्चर मध्ये आपल्याकडे ते पाठीवर एकाच्या वायरलेस असायचा, मिलिटरी मध्ये वगैरे असणाऱ्या, आणि युद्ध चालू असते वेळेस हॅलो चार्ली काहीतरी असा कोड असायचा त्यांचा, बरोबर आहे? आठवतंय का कुठल्या पिक्चर मध्ये बघितलेलं असं? काय काय कम्युनिकेशनचं कन्सेप्ट आहे तिथं? तिथेही कम्युनिकेशन आहे, बरोबर आहे? वायरलेस. येस, वायरलेस कम्युनिकेशन, बरोबर आहे. पण त्यामध्ये आणखी थोडा पुढे जाऊन जर विचार केला असेल कोणी तर मला सांगा काय होतंय. एका वेळी एकच माणूस बोलतोय, दॅट इज अ क्लासिफिकेशन ऑफ कम्युनिकेशन ऑन द डायरेक्शन ऑफ कम्युनिकेशन. डायरेक्शन म्हणजे काय? युनिडायरेक्शनल देन बाय डायरेक्शनल. युनिडायरेक्शनल म्हणजे काय? समजा एकाच बाजूने बोलल्या जाते, युनिडायरेक्शनल कम्युनिकेशन. देन unidirectional communication, that is called the simplex type of communication. Unidirectional communication, समजा माझ्याकडे रेडिओ किंवा टीव्ही आहे, मी टीव्हीच्या समोर बसलोय किंवा रेडिओच्या समोर आहे. आता हे कम्युनिकेशन कसं आहे, रेडिओ चॅनल जिथं कुठं आहे, जिथं कुठं रेडिओ स्टेशन आहे तिथून जे काही प्रोग्राम चॅनलाइज केले झालेले आहेत ते माझ्यापर्यंत पोहोचतायत आणि मी ते ऐकतोय. मला काही बोलता येते का त्याच्यामध्ये? अजिबात नाही. दिस इज अ वन टाइप ऑफ कम्युनिकेशन. आता हे कुठलं कम्युनिकेशन आहे? दिस इफ आय हॅव टू classify the communication on the direction of communication, then I have to classify it either unidirectional or bidirectional. Unidirectional means फक्त वन वे कम्युनिकेशन. वन वे कम्युनिकेशन म्हणजे कसं असेल? वन वे म्हणजे फक्त तिकडच्याने बोलायचं, इकडच्याने ऐकायचं. किंवा एखादा स्पीकर आहे, प्रोग्राम चालू आहे, मोठी सभा आहे, पलीकडनं बोलणारा लांब आहे कुठतरी आणि इकडे मी बसून ऐकतोय किंवा रेडिओवरनं ऐकतोय, काय फरक नाही. ठीक आहे, आता त्या रेडिओवरनं ज्यावेळेस ऐकतोय त्यावेळेस आपल्याला माहित आहे इथं बोलून उपयोग नाही. समजा मी म्हणलं इथूनच मला गाणं आवडत नाही, राव हे गाणं चांगलं नाही, काय फरक पडणार आहे? ते गाणं वाजवायचं आहे पूर्ण, राईट. म्हणजे याचा अर्थ काय? दिस इज अ युनिडायरेक्शनल कम्युनिकेशन अँड दिस टाइप ऑफ कम्युनिकेशन इज कॉल्ड simplex system of communication or the simplex communication. So depending on the direction of communication, communication can be classified. ओके, हा झाला युनिडायरेक्शनल और द सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. ठीक आहे, त्याच्या पुढचा बघा,
मी काय म्हणलं मग लगेच बाय डायरेक्शनल. बाय डायरेक्शनल, आता बाय डायरेक्शनल मध्ये साधं सिंपल एक्झाम्पल बघा, तुमचा मोबाईल आणि वॉकी टॉकी किंवा वायरलेस. मोबाईल आणि वॉकी टॉकी किंवा वायरलेस, काय फरक आहे याच्यामध्ये? बघितलंय आपण, मोबाईल सगळ्यांना माहित आहे. आता वॉकी टॉकी आपण बघितलेले आहेत किंवा वायरलेस बघितलेला आहे. वॉकी टॉकी किंवा वायरलेस किंवा पोलीस स्टेशनला वगैरे वायरलेस असतात, पोलिसांकडे वायरलेस असतात, बरोबर आहे. हा, काय काय करतात त्याच्यावर, कशा पद्धतीचं कम्युनिकेशन आहे, काय आठवतं का बघा? काय फरक आहे दोन्हीमध्ये? मोबाईलवर बोलता येतं बोलता येते, आणि वॉकी मोबाईलवर टॉकीवर लोकेशन समजते. वॉकी टॉकीवर लोकेशन समजते. वन साइड काय करत, बरोबर आहे, सांगायला बरोबर आहे, फक्त एक वेळेस आवाज मला क्लिअर येत नाही. वॉकी टॉकीवर वन साइड कम्युनिकेशन राहते. वन साइड कम्युनिकेशन राहते, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ काय, वॉकी टॉकीवर तिकडून बोललेलं फक्त ऐकायला येतंय, इकडून बोलता येते का नाही? येते सर बोलता. येतंय, बरोबर आहे. किंवा वायरलेस आहे आपला, वायरलेस बघितलंय कधी पोलीस स्टेशनला किंवा आपल्या वायर ह्याच्यामध्ये बऱ्याच ह्याच्यात असते, मी म्हणून म्हणलं पिक्चर मध्ये दाखवून तुम्हाला आठवण करून दिली मी पिक्चरची, बरोबर आहे. पिक्चर मध्ये वायरलेस असते. काय फरक आहे त्याच्यामध्ये आणि मोबाईल मध्ये? मोबाईल वरती पुढचा बोलत आहे त्यावेळेस मी इकडून बोलू शकतोय, काहीही फरक पडत नाही, बरोबर आहे का? समोरचा मला बोलत असेल तरी मी बोलू शकतोय त्याला, राईट. म्हणजे ऍट अ टाइम दोन्हीही बोलू शकतात. सोर्स आणि रिसिव्हर कॅन गेट अल्टर्ड, सोर्स अँड रिसिव्हर कॅन गेट अल्टर्ड ऍट अ टाइम in this bidirectional communication. Source and receivers get altered continuously. म्हणजे कसं आहे, समजा तिकडचा बोलतोय त्यावेळेस तो सोर्स आहे, इकडचा ऐकतो म्हणजे रिसिव्हर आहे. ऍट द नेक्स्ट मोमेंट किंवा त्याच वेळी इकडचा सोर्स होऊ शकतो, तिकडचा रिसिव्हर होऊ शकतो. म्हणजे इन द bidirectional communication both are receiver and source, बरोबर आहे का? म्हणजे मोबाईलवर बोलते वेळेस बघा, पुढचा बोलत असताना आपण बोलायला काहीच हरकत नाही, आपण बोलू शकतो आणि आपण बोललेलं सुद्धा त्याला ऐकायला जाते, त्यानं बोललेलं आपल्याला ऐकायला येते, अजिबात गोंधळ होत नाही, बरोबर आहे. ओके, आता वॉकी टॉकी किंवा वायरलेस याचा जो कन्सेप्ट आहे, थोडं लक्षपूर्वक बघितलं असेल तर लक्षात येत आहे. काय करायला लागतंय, समोरचा जोपर्यंत बोलायला आहे तोपर्यंत तिकडच्या ऐकायचं आहे फक्त, बरोबर आहे का बघा? समोरचा बोलतोय तोपर्यंत तिकडच्याने ऐकायचं आहे, म्हणजे सोर्स तिकडे असेल, रिसिव्हर इकडे आहे. आणि ज्यावेळेस समोरचा म्हणेल ओव्हर, मग इकडचा बोलायला चालू करेल. मग त्या केसमध्ये काय असेल, जो पूर्वी रिसिव्हर होता इट बिकम्स अ सोर्स अँड जो सोर्स होता इट बिकम्स रिसिव्हर. हा रिसिव्हर अँड सोर्स गेट अल्टर्ड, राईट. मग आता हा जो फरक आहे म्हणजे काय, सो दिस टाइप ऑफ, अगेन व्हॉट आय एम सेइंग, द क्लासिफिकेशन ऑफ द कम्युनिकेशन ऑन द डायरेक्शन ऑफ कम्युनिकेशन. डायरेक्शन वर त्याच्या होणारा हे आहे, म्हणजे युनिडायरेक्शनल कम्युनिकेशन सांगितलं मी, टीव्ही किंवा रेडिओ फक्त एकच साईड चालते. दुसरं काय म्हणलं मी, आपण मोबाईल घेतलाय आणि वायरलेस किंवा वॉकी टॉकी घेतलाय. वायरलेस मध्ये काय होतं, वायरलेस किंवा वॉकी टॉकी मध्ये काय म्हणलं, एका वेळेस एक बोलणार आहे, दुसरा थांबणार आहे. ऍट अ टाइम one can talk, at a time one can talk, other one is says or as a receiver, and in the next moment another one can talk, so previous one will be at the receiver mode. That is walkie talkie or wireless. म्हणजे त्याच्यातले काय लिमिटेशन आहे, तर एका वेळी एक जणच बोलू शकतोय, दुसरा बोलू शकत नाही, त्याचं संपल्यानंतर मग हे नाही बोलायचं आहे. याचा अर्थ काय,
this type of communication is called, or this type of system is called half duplex system. Bidirectional system is called duplex system. लक्षात घ्या आता. Bidirectional communication is called duplex communication. Duplex म्हणजे दोन. सिम्प्लेक्स म्हणजे एक, डुप्लेक्स म्हणजे दोन. आता ह्या डुप्लेक्स मध्ये काय, हाफ डुप्लेक्स याचा अर्थ काय, एका वेळी समजा मी जर दोन याची एक सिस्टीम कन्सिडर केली, काय कम्युनिकेशन सिस्टीम मध्ये माझ्या एक सोर्स आणि एक रिसिव्हर आहे, ते दोघं मिळून एक सिस्टीम तयार होते. मग आता एका वेळी एकच बोलू शकतो म्हणजे अर्धा बोलू शकतोय. हाफ सिस्टीम इज इन द ऍक्टिव्ह मोड. बरोबर आहे. Half system is in the active mode and remaining half is in the rest mode or the receiving mode. So when this is in the active mode, the half system is in the active mode, then I said that half duplex. It is called the half duplex. मग half duplex चा अर्थ काय, एका वेळी at a time only once. At a time one can talk, not मग at a time both cannot be talked. आले का लक्षात? What is the half duplex? Okay. Then full duplex. आता काय एक्झाम्पल आहे फुल डुप्लेक्स? Can you tell me the example of full duplex? Half duplex मी सांगितलंय वॉकी टॉकी और वायरलेस. सो फुल डुप्लेक्स. ओके, मोबाईल आणखी टेलिफोन. टेलिफोन. व्हेरी गुड, व्हेरी गुड. टेलिफोन आहे, मोबाईल आहे. दीज आर द फुल डुप्लेक्स सिस्टीम्स. बरोबर आहे. ओके, आता पुन्हा बघा. Then after that हाफ डुप्लेक्स आलाय लक्षात, फुल डुप्लेक्स आलाय, सिम्प्लेक्स आलाय. ओके. Then classification based on the nature of information of the signal. ओके, आता नेचर ऑफ द सिग्नल. नेचर ऑफ द सिग्नल कसे असतील? सिग्नलचं नेचर काय असेल? आयदर सिग्नल्स आर अनालॉग सिग्नल और digital signal. Okay, so the analog signal and digital signal, electronic communication system can subdivide or classify on the basis of nature of the information signal, and that is the classification is the electronic communication system, either analog communication system or digital communication system. If I have to consider that analog communication system, then it again classify into two types. आहे पुढे मी दाखवतो, तुमच्या समोर घेतोय ते. तुमच्याकडे नोट्स ज्या पाठवल्यात त्याच्यावरती आहे हे सगळंच. ओके, बघा आता जे मी बोललो, इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन सिस्टीम, नेचर ऑफ इंफॉर्मेशन सिग्नल, क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द डायरेक्शन ऑफ कम्युनिकेशन. ठीक आहे. नेक्स्ट पुढचा युनिडायरेक्शनल, बायडायरेक्शनल, हाफ डुप्लेक्स, फुल डुप्लेक्स, राइट. देन दिस इज अ सिम्प्लेक्स सिस्टीम. सिम्प्लेक्स म्हणजे काय? ट्रान्समीटर पासून रिसिव्हर, नंबर ऑफ रिसिव्हर्स असतील, मात्र वन वे कम्युनिकेशन असेल. इथून ट्रान्समीटर पासून कुठं आलाय? डायरेक्ट तुमच्या रिसिव्हर पर्यंत आलाय. रिसिव्हर कडनं माघारी जाऊ शकत नाही. ठीक आहे. हाफ डुप्लेक्स, फुल डुप्लेक्स आलेत लक्षात? Okay, now see this chart. Electronic communication system, analog communication system and digital communication system. आता analog communication system मध्ये काय आहे? Continuous wave system and pulse modulation. Continuous wave system and pulse modulation. आता continuous wave system मध्ये
अँप्लिट्यूड मॉड्युलेशन आलं, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आलं आणि फेज मॉड्युलेशन आलं. ओके. आणि पल्स्ड मॉड्युलेशन मध्ये पल्स्ड अँप्लिट्यूड मॉड्युलेशन, पल्स वेव्ह मॉड्युलेशन अँड पल्स फेज मॉड्युलेशन. ओके. आणि हा झाला अॅनालॉगचा पार्ट. तसंच हा डिजिटल कम्युनिकेशनचा. द डिजिटल कम्युनिकेशन सिस्टीम इज also subdivide into three part: PCM, DM and ADM. And what is that PCM? हे सगळं तुम्हाला अॅनालॉग आहे. इथं अँप्लिट्यूड झालं, हे बघा, पल्स अँप्लिट्यूड मॉड्युलेशन, then pulsed width modulation, wave नाही, width modulation and pulsed position modulation. Okay. And disadvantages of the analog application and digital communication or the digital mode. This in the digital, in PCM. What is the PCM? Pulsed code modulation. DM, delta modulation. PCM, DM and ADM. PCM, DM and ADM. PCM means pulse code modulation, delta modulation. ठीक आहे. ऍक्च्युअली हे तुमच्या सिलेबसला नाही, पण माहिती असायला पाहिजे हे सगळे, म्हणून मी इंट्रोडक्शन मध्ये घेतोय. म्हणून सांगितलं इंट्रोडक्शन तुम्ही जेवढं घ्याल तेवढं कमी आहे, किंवा जेवढा हा टॉपिक जेवढा ब्रॉडली तुम्ही हे कराल तेवढा कमी पडेल. अख्खा एक पूर्ण पुस्तक आहे एका टॉपिकचं. या जर तुम्ही डिटेल बघायचं असेल एखाद्याला तर बघू शकता. ठीक आहे. देन पुढचा बघा, क्लासिफिकेशन बेस्ड ऑन दिस. काय घेतलं होतं? नेचर ऑफ द सिग्नल. देन आफ्टर दॅट बेस बँड अँड बँड पास सिग्नल. आता याच्यावर मात्र जरी सिलेबसला नसला तरी तुम्हाला MCQ हा निश्चित असतो, बेस बँड आणि बँड पास, कारण हे इंट्रोडक्शन मध्ये घेणं अपेक्षित आहे. सो द इन्फॉर्मेशन or the input signal to communication system can be analog, that is sound, picture, or it can be digital, that is a computer data or the code, right? The electrical equivalent of this original information signal is known as baseband signal. म्हणजे काय? ज्यावेळेस तुमचा ओरिजिनल साऊंडचा सिग्नल असेल किंवा साऊंड सिग्नल, माईक, समजा मी माझ्या तोंडासमोर माईक धरलाय आणि माईक वरती बोललोय, त्याच्यानंतर काय होतंय? माईकच्या नंतर sound energy is converted into electric energy, and that electrical signals are transferred through that cable which is connected with the mic. बरोबर आहे. माईकला जे माईक केबल लावलेले आहे त्या केबल थ्रू the electrical signals will pass to the amplifier, and at the amplifier section that will be get amplified, and they are produced or provide towards the speaker, and that speaker is a one type of another type of transducer which convert electrical energy into sound energy. That means that there is a reproduction of the original sound at the speaker. So what is the electrical equivalence? What is the baseband signal? Baseband signal is nothing but the electrical equivalence of the original sound signal or the original information signal. मग तो sound असेल किंवा तो video असेल, audio असेल किंवा video असेल. Okay. In some system called the baseband transmission system, the baseband signals, original information signals, are directly transmitted. Means काय म्हणलं इथं? मग ओरिजिनल सिग्नल्स आर डायरेक्टली ट्रान्समिटेड. म्हणजे समजा फेस टू फेस कम्युनिकेशन आहे, जवळ उभारलेले आहेत, त्या केसमध्ये तुम्हाला गरज नाही हे करायची, वायर वगैरे लावायची, इलेक्ट्रिक सिग्नल वगैरे करायची काहीच गरज नाही. इथून बोलणारा म्हणजे अगदी 10 फुटाच्या अंतरात जर असतील दोघ जण तर काय असेल, बोललेलं समोरासमोर ऐकायला येते. त्या केसमध्ये कुठल्या वायर वगैरेची गरज आहे का? नाही. मग कन्व्हर्जन होणार आहे का? नाही. In some system, baseband transmission system, the baseband signals are directly transmitted. The baseband signals are directly transmitted. आता ह्याच्यात बघा, इलेक्ट्रिकल इक्विव्हॅलन्स म्हणजे इलेक्ट्रिकल सिग्नल्स आर डायरेक्टली ट्रान्समिटेड म्हणतोय, किंवा काही ह्याच्यामध्ये
मॉड्युलेट केलं जातं. फेस टू फेस कम्युनिकेशनचा पार्ट वेगळा आला. त्याच्यानंतर मी काय घेतलंय, इलेक्ट्रिकल इक्विव्हॅलन्स म्हणतो. ज्या ठिकाणी इलेक्ट्रिकल इक्विव्हॅलन्सचा कन्सेप्ट आलाय तिथं फेस टू फेस कम्युनिकेशन येणार नाही. त्या ठिकाणी काय असेल, जरी असेल तर हा माईकवर बोलतोय, पुढचा स्पीकरवरनं ऐकतोय. ठीक आहे. माईक पासून स्पीकर पर्यंतचे जे सिस्टीम आहे याच्यामध्ये मॉड्युलेशनचा कन्सेप्ट काय आहे का, सिग्नलला काही मी बदल करतोय का, काहीच नाही. इथं बोललेला सिग्नल जे आहे, जे काही साऊंड सिग्नल असतील ते काय करतात, माईक वरती कॅच केले जातात. माईक थ्रू इलेक्ट्रिक, माईक काय करतोय, साऊंड एनर्जी टू इलेक्ट्रिक एनर्जी करतोय, बरोबर आहे. दॅट इलेक्ट्रिक इक्विव्हॅलन्स ऑर द इलेक्ट्रिक सिग्नल्स आर ट्रान्सफर टू द एम्प्लिफायर अँड एम्प्लिफायर टू स्पीकर. And in this system मग काय म्हणले, baseband transmission or the baseband signals are directly transmitted. बघा डायरेक्टली ट्रान्समिट केलेत का नाही, ते तर काही चेंज केलं जात नाही त्याच्यावरती. किंवा मग काही केस मध्ये काय करतो, हे वीक सिग्नल वी आर सुपरपोज देम ऑन द हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल्स. सो हाय फ्रिक्वेन्सी कॅरियर्स, मग त्या केसमध्ये काय करतो, सुपरपोज करतो आपण. बट हिअर वी आर नॉट डुईंग एनिथिंग, ओनली व्हॉट वी आर डुईंग, सिम्पली इथले सिग्नल त्या एम्प्लिफायर पर्यंत आणि एम्प्लिफायर पासून पुढे स्पीकर पर्यंत. ओके. एक्झाम्पल ऑफ दिस टाइप ऑफ सिस्टीम आर टेलिफोन नेटवर्क. टेलिफोनला तसंच आहे. टेलिफोनला काय केलंय, वायर थ्रू हे सिग्नल पाठवलेले आहेत. Where the sound signals converted into the electrical signal is placed directly on the telephone lines for transmission. बरोबर आहे. and this is only for the local calls. समजा जर मी ISD कॉल करायचं असेल मला, किंवा STD कॉल करायचं असेल, तर त्या केसमध्ये काय करायला लागतंय, टावर थ्रू सॅटेलाइटला जाईल, सॅटेलाइट थ्रू तिथल्या टावरला जाईल, आणि तिथल्या टावरवरनं मग ते वायर थ्रू टेलिफोन पर्यंत जाईल. Okay. Another example of the baseband transmission is computer data transmission over the coaxial cable in the computer network. LAN वगैरे म्हणतो आपण. म्हणजे काय केलेलं असतंय, एक 50 एक कॉम्प्युटर 20 कॉम्प्युटर एका ह्याच्यावरती आणलेले असतील, नेटवर्क वरती नेटवर्किंग केलेलं असेल. मग तिथं एका कॉम्प्युटरवरचा डाटा दुसऱ्या कॉम्प्युटरवर इझिली ट्रान्सफर करू शकतो, किंवा केबल थ्रू असेल. आणि विदाउट केबल सुद्धा आपण जे आता शेअर इटचा कन्सेप्ट आहे, बरोबर आहे. इन अदर वर्ड वी कॅन डिफाईन द बेसबँड सिग्नल्स ॲज द वन विच नॉट मॉड्युलेटेड. All the voice data and picture signals are called as the baseband signals. ओके. बाकीचा पार्ट बघत बसायची गरज नाही त्याचा. ठीक आहे, कारण हा फ्रिक्वेन्सीचा पार्ट आहे, हा काही तुमच्या ह्याच्यात येत नाही, विचारायचं काम नाही. Then baseband signal, sorry, band pass signal. Baseband बघितलं, band pass signal. It can be defined as the signal which has non-zero lowest frequency in its spectrum. अच्छा, हे बघायलाच लागेल याच्यासाठी. The frequency spectrum of a baseband signal is shown in the following figure. It generally occupying the frequency spectrum right from 0 Hz. See this. This is a spectrum of the baseband signal, and this is the spectrum of band pass signal. This baseband signal is start at 0, while the band pass signal is start other than 0. So the lower frequency is not 0. Lower frequency is also not 0. That type of signals are called band pass signal. It can be defined as the signal which has non-zero lowest frequency in its spectrum is called band pass signal. Or that means the frequency spectrum of a band pass signal extend from f1 to f2 Hz. That is shown in the figure. Okay, this much is sufficient for baseband and band pass. Okay, classification based on the technique of transmission. आता इथं baseband transmission आणि कम्युनिकेशन सिस्टीम युझिंग मॉड्युलेशन. आता याच्यात काय केलं, बेसबँड ट्रान्समिशन मध्ये मी काय म्हणलं, आपण जे लोकल कॉलसाठी जे मोबाईल किंवा टेलिफोन वापरतात, टेलिफोनवरती किंवा नेटवर्किंग मध्ये जे असते तुमच्या कॉम्प्युटर, त्याच्यावरती जे डाटा पास करतो मी, तो डाटा पास करण्यासाठी कुठलंही मॉड्युलेशन वगैरे करायची गरज नाही.
So this type of transmission is that. Okay, then next type is communication system using modulation. Communication system without modulation and communication system with modulation. So with modulation, yes, विथ मॉड्युलेशनला काय करायला लागतं तुमचे रेडिओ सिग्नल्स वगैरे रेडिओ वेव्स किंवा टीव्ही आहेत रेडिओ आहेत मोबाईलचे वेव्स आहेत all they require the modulation. Okay. आता हा मॉड्युलेशन वगैरेचा पार्ट मी घेतलेला आहे त्यामुळे मला वाटत नाही सांगायची गरज आहे तुमच्याकडे माहिती असावी एवढ्यासाठी मी हे पाठवलेलं आहे इन्फॉर्मेशन सिग्नल कॅरियर वगैरे वगैरे काय आहेत ते ठीक आहे काय कन्सिडर केलं इथं बघा ही कार म्हणजे काय केलं मी कॅरियर घेतलाय आणि मध्ये हा इन्फॉर्मर घेतलाय किंवा इन्फॉर्मेशन सिग्नल मध्ये बाईक वरती सुद्धा तसंच हे बाईक ऍज अ कॅरियर आणि हा बसणारावरचा जो आहे तो काय केलाय इन्फॉर्मेशन सिग्नल्स मध्ये ठीक आहे नीड ऑफ मॉड्युलेशन पर्यंत मी सांगितलेलं आहे सगळंच रिडक्शन ऑफ द हाईट ऑफ अँटिना हा आता या ठिकाणी काय केले बघा फॉर द ट्रान्समिशन रिडक्शन ऑफ द हाईट ऑफ द अँटिना बघा the antenna height must be a multiple of lambda by 4 here lambda is the wavelength and lambda is equal to c by f where c is the वगैरे वगैरे ठीक आहे but the height is lambda by 4 म्हणले मी त्या दिवशी सांगितलं होतं तुम्हाला की lambda by 2 and that was given in the standard book but here मी त्या दिवशी तेच म्हणलं I am quite confused about this why he has taken here lambda by 4 ठीक आहे आणि ते त्याच त्यांनी कॅल्क्युलेट केलेलं आहे मिनिमम अँटेना हाईट वगैरे आपण ज्या पद्धतीने म्हणतो त्याच पद्धतीने घेतलं बाकी सगळं मात्र अँटेना हाईट जी आहे तुमची ती काय केली लॅम्बडा बाय 4 ने कॅल्क्युलेट केली आहे बट यू हॅव टू कॅल्क्युलेट बाय युजिंग द हाफ वेव्ह लेंथ अँटेना हाफ वेव्ह लेंथ अँटेना ठीक आहे देन एक वेळेस तुम्ही हे वाचून घ्या याच्यात मला वाटत नाही मी जास्त सांगत बसायची गरज आहे ठीक आहे डिफरंट टाइप्स ऑफ मॉड्युलेशन आपण घेतलेलं आहे एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन एम अँगल मॉड्युलेशन त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी असेल किंवा फेज मॉड्युलेशन असेल अँड पल्स अॅनालॉग मॉड्युलेशन पल्स अॅनालॉग मॉड्युलेशन दॅट इज pulse amplitude modulation it is again subdivided into pulse amplitude modulation pulse width modulation and pulse phase modulation that is PAM PWM and PPM there is a classification of modulation system okay and till this is the introduction of your communication system okay this much is the introduction of a communication system and now we have to start with the actual point in the introduction बघा काय दिलेलं आहे the importance of the communications आता तुमच्याकडे जे नोट्स पाठवले आहेत मी त्याच्यामध्ये जे पहिलं पेज आहे पहिल्या पेज वरती हे सगळं दिलेलं आहे बघा ओके सी दिस telecommunication what is mean by the telecommunication telecommunication means the communicating at a distance is called telecommunication okay communication system is the means of conveying the information from a place to other place this information can be of different types such as sound picture music computer data etc okay then the field of communication मला वाटतं तुम्ही एक वेळेस जरी वाचलं तर सफिशियंट आहे कारण ह्याच्यामध्ये मी सांगत बसावं असं काहीच नाही बाकीचे कम्युनिकेशन डे बाय डे कसं डेव्हलप होत गेलं कम्युनिकेशन मध्ये काय डेव्हलपमेंट झाल्यात काय प्रोग्रेस झालाय दॅट इज गिव्हन हिअर पहिल्यांदा टेलिग्राफ वॉज इन्व्हेंटेड बाय मोर्से इन द 1844 then in 1876 telephone was invented by the Graham Bell right then in 1887 in 1887 Hertz discovered waves so the frequency of
The unit of the frequency is hertz. Then Marconi demonstrated wireless telegraph. Marconi demonstrated wireless telegraph after near about 40 years of the Morse. He was invented the wireless telegraph. Again in 1901, Marconi made the first transatlantic radio or transistor radio, transatlantic radio transmission. And in 1923, television was invented. म्हणजे आता साधारणतः 100 वर्षाच्या जवळपास आलेलो आहेत आपण. 98 years before, scientist was invented the television. And in previous days, the television is called idiot box. Television is called idiot box. Why? Because he put busy persons, माणसांना कंटिन्यू बिझी ठेवते. एकदा पुढे बसला की त्यांना उठून जातच नाही. आणि तिथं वर कार्यक्रम असणारे, टीव्हीवरचे कार्यक्रम असणारे काय सांगतात, कुठेही जाऊ नका, आम्ही परत येतो. बरोबर आहे, लाईक दॅट. सो दे आर मेकिंग यू इडियट. In 1940 to 45, radar was invented. In 1954, first color TV broadcasting begins, and 1962, first communication satellite was launched. Okay, and then after that, the development of the communication was started. Okay. Okay. I think this much is sufficient for the introduction. Then in the next period, we have to see the block diagram of the simple communication system. पहिला पॉइंट जो आहे तुमचा तो बघूयात पुढच्या याच्यामध्ये. ठीक आहे. हा, आता कोणाला काय अडचण वाटत असेल, कोणाला काही लक्षात आलंय किंवा आलं नाही असं होत असेल, यू मे आस्क मी. कारण मी काय सांगितलं, हा पार्ट, सगळा पार्ट हा जनरल याच्यामधला आहे, निव्वळ जनरल पार्ट आहे. तुम्ही थोडंफार एक वेळेस जरी वाचन केलं, जेवढ्या नोट्स मी दिल्यात, तुमचा सिलेबस सोबत ठेवा. सिलेबसच्या पॉइंट जेवढे आहेत तेवढे पॉइंट्स तुम्ही डिटेल स्टडी करा. बाकीचे जे पॉइंट असतील ते पॉइंट्स मात्र थोडं एक्स्ट्रा करा, काही हरकत नाही. अगदी एकदा दोनदा वाचून घेतलं तरी चालेल, पण माहिती होते काय आहे, कशामुळे हे आपण ज्या गोष्टी म्हणतो, तर जे तुमच्या डोक्यात येत आहे की हे कसं होत आहे, ते कसं होत आहे, ते सगळं तुम्हाला या एका टॉपिक मध्ये मिळून जाईल, एकाच टॉपिक मध्ये. ठीक आहे. हा, कोणाची काय अडचण आहे का विचारू शकताय? असेल कोणाची काय अडचण, यू मे आस्क मी.